नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VSH या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण घेऊन आलो आहोत स्टँडर्ड 8चा सायन्सचा चॅप्टर 3 फोर्स अँड प्रेशर याचं एक्सरसाइज आपण आज घेऊन आलो आहोत। चला तर मग आपण सुरुवात करूयात। तर क्वेश्चन फर्स्ट आहे, राईट प्रॉपर वर्ड इन द ब्लँक स्पेस। रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा। तर क्वेश्चन ए आहे, यातलं फर्स्ट, द SI युनिट ऑफ फोर्स इज डॅश। फोर्स SI युनिट काय आहे बरं? तर SI युनिट ऑफ फोर्स इज द न्यूटन। आता क्वेश्चन बी, द एअर प्रेशर ऑन अवर बॉडी इज इक्वल टू द डॅश प्रेशर। तर याचं आन्सर येणार आहे, द एअर प्रेशर ऑन अवर बॉडी इज इक्वल टू द ॲटमॉस्फेरिक प्रेशर। आता क्वेश्चन सी, फॉर अ गिवन ऑब्जेक्ट द बायंट फोर्स इन लिक्विड ऑफ डिफरंट डॅश इज डॅश। तर याचं आन्सर आहे, फॉर अ गिवन ऑब्जेक्ट द बायंट फोर्स इन लिक्विड ऑफ डिफरंट डेन्सिटी इज द सेम। क्वेश्चन डी, द SI युनिट ऑफ प्रेशर इज डॅश। याचा आन्सर येणार आहे, द SI युनिट ऑफ प्रेशर इज N/m²। क्वेश्चन 2, मेक अ मॅच। सांगा पाहू माझा जोडीदार। आता ग्रुप दिलेले आहे, त्याच्यात ग्रुप ए आणि ग्रुप बी। तर ग्रुप ए मध्ये आहे फ्लुइड, ब्लंट नाईफ, शार्प निडल, रिलेटिव्ह डेन्सिटी आणि हेक्टोपास्कल। तर बी ग्रुपमध्ये दिलेले आहे हाय प्रेशर, ॲटमॉस्फेरिक प्रेशर, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी, लोअर प्रेशर, सेम प्रेशर इन ऑल डायरेक्शन्स। तर याचं आन्सर आहे फर्स्ट फ्लुइड, ह्याचा आन्सर आहे ई, सेम प्रेशर इन ऑल डायरेक्शन। तर सेकंड ब्लंट नाईफचं आन्सर आहे डी, लोअर प्रेशर। देन थर्ड शार्प निडलचं आन्सर आहे ए, हायर प्रेशर। फोर्थ रिलेटिव्ह डेन्सिटीचं आन्सर आहे सी, स्पेसिफिक ग्रॅव्हिटी। अँड 5 हेक्टोपास्कलचं आन्सर आहे बी, ॲटमॉस्फेरिक प्रेशर। आता क्वेश्चन 3, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन इन ब्रीफ। खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा। क्वेश्चन ए, अ प्लास्टिक क्यूब इज रिलीज इन वॉटर, विल इट सिंक ऑर कम टू सरफेस ऑफ वॉटर। पाण्याखाली प्लास्टिकचा ठोकळा सोडून दिला, तो पाण्यात बुडेल की पाण्याच्या पृष्ठभागावर येईल, याचं कारण सुद्धा लिहा। तर याचं आन्सर आहे, इट विल कम टू द सरफेस ऑफ वॉटर। तर याचं कारण काय येणार, दिस इज बिकॉज इट्स डेन्सिटी इज लेस दॅन दॅट ऑफ वॉटर वेन इट फ्लोट्स, द अनबॅलन्स्ड फोर्स ॲक्टिंग ऑन इट इज 0। क्वेश्चन बी, व्हाय डू द लोड कॅरिंग हेवी व्हेकल हॅव लार्ज नंबर ऑफ माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांच्या चाकांची संख्या जास्त का असते? तर याचं आन्सर आहे, द प्रेशर प्रोड्यूस बाय अ गिवन फोर्स डिपेंड ऑन अ एरिया ऑफ द सरफेस ऑन विच द फोर्स ॲक्ट्स। द ग्रेटर द सरफेस एरिया द लेस इज द प्रेशर प्रोड्यूस्ड। लोड कॅरिंग हेवी व्हेकल हॅव लार्ज नंबर ऑफ व्हील्स सो दॅट द लोड इज distributed over large surface area of the wheels in contact with the road. Hence the pressure decrease and the tires do not burst. आता question C, how much pressure do we carry on our heads? Why don't we feel it? आपल्या डोक्यावर सुमारे किती हवेचा भार असतो, तो आपल्याला का जाणवत नाही? तर याचं आन्सर आहे, the air pressure at the sea level is about 101 into 10⁻³ Pascal. This is a pressure that we carry on our head. The cavities in our body are filled with air and arteries and veins are filled with blood. Their pressure balances the pressure due to the atmosphere. Hence, we don't feel the atmospheric pressure. आता question 4, why does it happen? असे का घडते? तर ह्याच्यातला क्वेश्चन ए आहे, why does it happen? A ship dips to a larger depth in fresh water as compared to marine water. समुद्राच्या पाण्यापेक्षा गोड्या पाण्यात जहाज अगदी खोलीपर्यंत बुडते। तर याचं आन्सर आहे, द बुयंट फोर्स ॲक्टिंग ऑन अ बॉडी इज प्रोपोर्शनल टू द डेन्सिटी ऑफ फ्लुइड विच द बॉडी इज इमर्स्ड. द डेन्सिटी ऑफ फ्रेश वॉटर इज लेस दॅन दॅट ऑफ मरीन वॉटर. Hence, the buoyant force on a body in fresh water is less than that in marine water. Therefore, a ship dips to a larger depth in a fresh water as compared to marine water. आता question B आहे, why does it happen? Fruits can easily be cut with a sharp knife. नाईफने फळे सहज कापता येतात। तर याचं आन्सर आहे, it is easy to cut vegetable fruits with a sharp knife. A blunt knife does not work here. The force exerted perpendicularly on a unit area is called pressure. Pressure is equal to force upon area on which the force is applied.
Presently, we are considered only the force acting on an area in a direction perpendicular to it. आता क्वेश्चन सी, why does it happen the wall of a dam is broad at its base? त्याचा आन्सर आहे the pressure at a point in a liquid is proportional to the height of the liquid column above it. Hence, the pressure of water in a dam is much greater at the bottom of the dam than at the top. To withstand this high pressure, the wall of dam is made stronger and thicker in bracket broad at the base than at the top. Question D. Why does it happen if a stationary bus suddenly speed up, passengers are thrown in the backward direction? थांबलेल्या बसने अचानक वेग घेतल्यास प्रवासी मागच्या दिशेला फेकले जातात. तर याचा आन्सर आहे when passengers sit or stand in a stationary bus, they are in state of rest. When the bus suddenly speed up, the lower in bracket parts of their body in contact with the bus acquire the speed of the bus. The upper part of their body, however, continue to be in the state of rest due to inertia. Hence, they are thrown in the backward direction. तर विद्यार्थी मित्रांनो, फर्स्ट पार्ट इथे संपवला आहे. तर सेकंड पार्ट आपण लवकरच घेऊन येऊ आणि तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.